नमस्कार मित्रांनो, जीनियस सायन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण सविस्तररित्या अभ्यासणार आहोत 12वी म्हणजे 12th मॅथमॅटिक्स अँड स्टॅटिस्टिक्स आर्ट्स अँड कॉमर्स यांचा मॅथमॅटिक्सचा जो काही 12वीचा पेपर आहे तो नवीन पॅटर्ननुसार तो कशा पद्धतीने डिझाईन केलेला आहे किंवा तो नवीन क्वेश्चन पेपर पॅटर्न कशा स्वरूपाचा आहे तो आपण या व्हिडिओमध्ये अभ्यासणार आहोत. यानंतरच्या व्हिडिओमध्ये मात्र आपण मॅथमॅटिक्सचे चॅप्टर वाईज मार्क्स डिस्ट्रीब्युशन हा एक नवीन व्हिडिओ त्यासाठी मी अपलोड करणार आहे. तर चला जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये की मॅथमॅटिक्सचं क्वेश्चन पेपर पॅटर्न कशा स्वरूपाचा आहे. मित्रांनो, तत्पूर्वी जर या चॅनलवर आपण प्रथमच असाल तर लागली चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून इथून पुढे अपलोड केलेल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन आपण पाहू शकाल आणि प्रत्येक व्हिडिओ आपल्यापासून सुटणार नाही यासाठी आपणास बेल आयकॉन दाबणं अत्यंत गरजेचं आहे. तर मित्रांनो, चला जाणून घेऊया आपण की मॅथमॅटिक्सचा नवीन क्वेश्चन पेपर पॅटर्न कशा स्वरूपाचा आहे त्यानुसार. तर आता आपण इथं पाहूया मॅथमॅटिक्स अँड स्टॅटिस्टिक्स आर्ट्स अँड सायन्स यांच्यासाठी हा पॅटर्न कसा आहे आणि हा पेपर 2019 म्हणजे 2020 मार्च 2020 तो कशा पद्धतीने विचारला जाईल त्या संदर्भात इथं सांगितलेलं आहे. तर मित्रांनो, हा क्वेश्चन पेपर पॅटर्न हा एकूण टोटल मार्क्स असतील यासाठी 80 विथ ऑप्शन हा क्वेश्चन पेपर असेल 112 मार्काचा आणि हा टोटल क्वेश्चन पेपर तुम्हाला सोडवायचा आहे फक्त 3 तासामध्ये. म्हणजे 180 मिनिटांमध्ये हा क्वेश्चन पेपर आपणास सोडवायचा आहे. मग आता त्यासाठी आता इथं कोणत्या कोणत्या बाबी आणि कशा स्वरूपाचा हा प्रश्न पेपर प्रश्नपत्रिका आहे ती आपण इथं पाहूया. तर यांच्या काही जनरल इन्स्ट्रक्शन्स आहेत त्या कोणत्या आहेत. द क्वेश्चन पेपर इज डिवायडेड इन टू फोर सेक्शनमध्ये हा एकूण क्वेश्चन पेपर असेल. म्हणजे एकूण क्वेश्चन पेपरचे 4 सेक्शन्स पाडलेले आहेत. ओके, तर आता इथं आपण प्रथम पाहूया फर्स्ट सेक्शन ए मध्ये काय काय दिलेलं आहे. तर क्वेश्चन नंबर फर्स्ट ए कंटेन्स 8 multiple choice type of questions कॅरिंग द 2 marks फॉर इच. म्हणजे प्रत्येकासाठी एकूण 2 marks असतील. तर एकूण आणखी एकदा पहा, क्वेश्चन नंबर फर्स्ट कंटेन 8 multiple choice questions म्हणजे 8 MCQ असतील आणि 8 MCQ पैकी तुम्हाला प्रत्येकाला 2 marks असतील. त्यानंतर पुढे सांगितलेलं आहे तुम्हाला क्वेश्चन नंबर 2 कंटेन्स 4 very short answer type of question कॅरिंग दी 1 marks. म्हणजे क्वेश्चन नंबर 2 मध्ये एकूण किती 4 very short answer असतील आणि त्यांना मात्र प्रत्येकाला 1 marks असेल. ओके, आता त्यानंतर आता हे सांगितलं आपण कोणत्या मध्ये. दिस इज इन ओनली सेक्शन नंबर फर्स्ट मध्ये. ओके, तर आता जाणून घेऊया आपण सेक्शन नंबर 2. तर सेक्शन नंबर 2 मध्ये काय पहा, सेक्शन नंबर 2 क्वेश्चन नंबर 3 टू क्वेश्चन नंबर 14 म्हणजे क्वेश्चन नंबर 3 ते क्वेश्चन नंबर 14 पर्यंत 12 short answer type of question म्हणजे एक नॉर्मल थोड्या म्हणजे काही ओळीमध्ये त्यांना आपण एक्सप्लेनेशन द्यायचं असतं. तर असे एकूण 12 questions असतील आणि प्रत्येकाला मात्र इथे 2 marks असतील. तर मित्रांनो, पूर्वीपेक्षा हा क्वेश्चन पेपर पास होण्यासाठी आणखी अत्यंत सोपा झालेला आहे. कारण का, यामध्ये इथं फक्त किती 2 marks इच, तर 16 मार्काला तर इथं ऑब्जेक्टिव्हच आहेत 16 मार्क्स. तर 16 मार्काचे ऑब्जेक्टिव्ह तुम्ही सहजरित्या देऊ शकता आणि क्वेश्चन नंबर 2 फक्त 4 short answer आहेत आणि प्रत्येकाला 1 mark आहे. तर अशा स्वरूपामध्ये इथे सुद्धा पास व्हायला खूप सोपं केलेलं आहे. आणि प्रकार असा आहे की पास होण्यासाठी अत्यंत सोपं आहे आणि आउट ऑफ स्कोर करण्यासाठी खूप अवघड केलेला आहे. म्हणजे जास्तीत जास्त विद्यार्थी पास व्हावेत हा या पाठीमागचा उद्देश आहे. मग आता इथं काय दिले पहा, तर यामध्ये क्वेश्चन नंबर बी सेक्शन तर आपण आताच पाहिला. तर बी सेक्शनमध्ये किती 3 to 14 म्हणजे 12 questions आहेत आणि प्रत्येकाला 2 marks आहेत. त्यानंतर सेक्शन नंबर सीमध्ये आपण पाहतोय क्वेश्चन नंबर 15
ते क्वेश्चन नंबर 26 पर्यंत, असे इथे सुद्धा एकूण 12 शॉर्ट आन्सर टाइप ऑफ क्वेश्चन्स. तर इथं काय होतं, 12 शॉर्ट आन्सर टाइप ऑफ क्वेश्चन हे पहिले व्हेरी शॉर्ट आणि इथे मात्र शॉर्ट आहेत आणि इथं प्रत्येकाला 3 मार्क्स आहेत. आता इथं क्वेश्चन नंबर सेक्शन नंबर 2 मध्ये उत्तर देत असताना थोडंसं शॉर्ट आहे आणि क्वेश्चन सेक्शन नंबर सी मध्ये आन्सर रायटिंग देत असताना मात्र थोडंसं वाईड रेंज म्हणजे तुम्हाला आन्सर द्यावे लागणार आहे. त्यानंतर सेक्शन डी मध्ये जर आपण पाहिला मित्रांनो, तर सेक्शन डीचा जर विचार केला तर 27 ते 34 क्वेश्चन नंबर किती, 27 ते 34 आणि हे मात्र 8 लॉन्ग आन्सर टाइप ऑफ क्वेश्चन 8 आहे. तिथे एकूण 8 प्रश्नांची उत्तरं द्यायची तुम्हाला, तर यांना मात्र 4 मार्क्स आहेत, प्रत्येकांना 4 मार्क्स आहेत. म्हणजे सेक्शन डी आणखी एकदा पहा, सेक्शन ए व्हेरी शॉर्ट आहे, सेक्शन बी शॉर्ट, सेक्शन सी शॉर्ट आहेत, 12 क्वेश्चन्स आहेत आणि प्रत्येकाला इथं 3 मार्क्स आहेत. सेक्शन डी एकूण 8 क्वेश्चन सोडवायचे तुम्हाला, तर 8 सोडवत असताना प्रत्येकाला इथं तुम्हाला किती मार्क्स दिलेले आहेत, 4 मार्क्स आहेत. त्यानंतर दुसरा, यूज ऑफ लॉग टेबल इज अलाउड, यूज ऑफ कॅल्क्युलेटर इज नॉट अलाउड. कॅल्क्युलेटरचा इथं मात्र तुम्हाला वापर करता येणार नाही, पण जो काही तुम्हाला परीक्षेमध्ये लॉक टेबल दिलेला आहे त्या लॉक टेबलचा मात्र तुम्ही सहजरित्या वापर करू शकणार आहात. त्यानंतर पुढे सांगितलेलं आहे, फिगर टू दी राईट इंडिकेट दी फुल मार्क्स, म्हणजे क्वेश्चन पेपरच्या ज्या राईट साईडला इथं जे काही सांगितलेलं असेल त्यांचे मार्क्स तुम्ही मार्क्स म्हणजे ते जे काही आकडे असतील ते आकडे मात्र इथे मार्क्स दर्शवतात. त्यानंतर आता आपण पुढे आणखी पॉइंट यामध्येच पाहूया, तर यूज ऑफ ग्राफ पेपर इज नॉट नेसेसरी, ओनली रफ स्केच इज एक्सपेक्टेड, म्हणजे ग्राफ पेपर इथं एक्सपेक्टेशन नाहीये. त्यानंतर द क्वेश्चन पेपर कंटेन्स दी 15% मार्क्स थेअरी क्वेश्चन, म्हणजे 15% हे थेअरीचे क्वेश्चन असतील. ओके, वेटेज टू दी लर्निंग ऑब्जेक्टिव्ह, नॉलेज बेस्ड क्वेश्चन्स यामध्ये काही तुम्हाला दिलेले आहेत नॉलेज बेस्ड क्वेश्चन्स. नॉलेज बेस्ड 34 मार्काचे क्वेश्चन असतील आणि ते मात्र 30% पर्सेंटेज असेल. नॉलेज बेस्ड क्वेश्चन्स आणि ते असतील 34 मार्क्सचे आणि ते आहे पर्सेंटेज 30%. त्यानंतर अंडरस्टँडिंग बेस्ड असतील क्वेश्चन, ते असतील 47 मार्काचे आणि त्यांचं पर्सेंटेज असेल एकूण 42%. त्यानंतर अप्लिकेशन बेस्ड प्लस स्किल बेस्ड, ते असतील 31 मार्क्सचे क्वेश्चन्स आणि म्हणजे पर्सेंटेज असेल इथे 28. म्हणजे इथं जे तुम्हाला सांगितलेलं आहे की दी क्वेश्चन पेपर कंटेन्स दी 15% थेअरी क्वेश्चन्स, म्हणजे 15% थेअरीचे क्वेश्चन्स असतील. आता त्यानंतर आणखी आपण पुढं पाहूया, आता यामध्ये काय सांगितलेलं आहे, क्वेश्चन पेपरची डिफिकल्टी लेवल कशी असेल, तर पहा इझी क्वेश्चन्स असतील 34 मार्काचे आणि ते असेल 30%. ॲव्हरेजचे असतील जवळजवळ 56 मार्क्सचे आणि ते असेल 50%. आणि डिफिकल्टी लेवल असेल 22 मार्काची असेल आणि ती असेल एकूण 20%. तर अशा स्वरूपामध्ये 100 म्हणजे जनरली जर आपण जर विचार केला तर 112 मार्काचा एकूण क्वेश्चन पेपर असेल आणि 30, 50 आणि 20% असे एकूण 100% अशा पद्धतीचा हा क्वेश्चन पेपर असेल. आता दुसरं काय तुम्हाला विचारलंय यामध्ये, आता दुसरं काय पाहिजे तुम्हाला, तर वेटेज टू दी क्वेश्चन टाइप ऑफ क्वेश्चन. टाइप ऑफ क्वेश्चनचं जे काय वेटेज आहे ते कसं आहे, एमसीक्यू प्रत्येकाचे 2 मार्क्स असतील. एकूण 1 ते 8 क्वेश्चन असतील आणि अशा प्रकारचे ते 16 मार्क्स असतील. त्यानंतर व्हेरी शॉर्ट VSA म्हणजे व्हेरी शॉर्ट टाइप ऑफ आन्सर आणि ते असतील प्रत्येकाला 1 मार्क्स असेल. आणि क्वेश्चन नंबर दुसऱ्यामध्ये असतील तर त्यामध्ये एकूण 8 क्वेश्चन असतील मित्रांनो, तर अशा एकूण 4 क्वेश्चन्स असतील आणि प्रत्येकाला एकूण 4 मार्क्स असतील, म्हणजे एकूण 4 मार्क्स प्रत्येकाला 1 मार्क्स असेल. त्यानंतर शॉर्ट आन्सर टाइपचे क्वेश्चन्स आहेत ते प्रत्येकाला 2 मार्क्स आहेत. आणि क्वेश्चन नंबर 3 to 14 म्हणजे एकूण 12 क्वेश्चन्स तुम्हाला सोडवायचे आहेत आणि एकूण असतील ते 24 मार्काचे ते क्वेश्चन असतील. त्यानंतर शॉर्ट आन्सर टाइप सेकंड टाइपचे क्वेश्चन, ते असतील 3 मार्क्स इच, प्रत्येकाला 3 मार्क्स असतील आणि क्वेश्चन असेल 15 ते 26, लक्षात घ्या 15 ते 26 मार्क्स आणि एकूण 36 मार्काचा हा क्वेश्चन असेल. त्यानंतर
लॉन्ग आन्सर टाइप एल ए म्हणजे लॉन्ग आन्सर, तर लॉन्ग आन्सर असेल चार मार्क्स इच मार्क्स फॉर इच, तर मार्क्स फोर मार्क्स फॉर इच असतील, एकूण 27 ते 34 म्हणजे एकूण 32 मार्क्स असतील. तर अशा स्वरूपामध्ये 112 मार्क्सचा हा क्वेश्चन पेपर असेल मित्रांनो. तर अशा स्वरूपामध्ये मॅथेमॅटिक्सचा जो नवीन जी पॅटर्न दिलेला आहे तो नवीन पॅटर्न जो क्वेश्चन पेपर पॅटर्न मॅथेमॅटिक्सचा तो अशा स्वरूपामध्ये असेल मित्रांनो. या पद्धतीने हा पूर्ण पॅटर्न आहे, तर कसल्याच पद्धतीचं घाबरण्याची आवश्यकता नाही. तर कमीत कमी जो हुशार कमीत कमी हुशार असणाऱ्या विद्यार्थ्याला तो पास होऊ शकतील. त्यानंतर जो मीडियम लेवलचे विद्यार्थी असतील ते चांगल्या पद्धतीचा स्कोअर करू शकतील, आणि जे एकदम हुशार विद्यार्थी आहेत त्यांना सुद्धा ते अवघड केलेलं आहे. एकदम हुशार विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त मार्क्स घेण्यासाठी सुद्धा इथं अवघड केलेलं आहे. म्हणजे क्वेश्चन एकदम इझी, ॲव्हरेज आणि डिफिकल्टी अशा स्वरूपात, डिफिकल्ट अशा स्वरूपामध्ये हा क्वेश्चन पेपर डिझाईन करण्यासाठी प्रत्येक शिक्षकांना तशा पद्धतीच्या ऑर्डर्स आहेत. तशा पद्धतीचं ते जे काही ब्लूप्रिंट आहे, जे काही पद्धत आहे, जो क्वेश्चन पेपर पॅटर्न जो दिलेला आहे तो डिझाईन करण्यासाठी याच पद्धतीचा तो तुम्हाला सेटअप फॉलो करावा लागणार आहे. तर अशा स्वरूपाचा हा 11वी आणि 12वीचा मॅथेमॅटिक्सचा जो क्वेश्चन पेपरची लेवल आहे, क्वेश्चन पेपरची जी पद्धत आहे, तर अशा पद्धतीची पद्धत सांगितलेली आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. पुढचा लागलीच व्हिडिओ मी अपलोड करत आहे, त्या व्हिडिओमध्ये मात्र चॅप्टर वाईज वेटेज कशा स्वरूपाचं आहे ते आपण लागलीच पाहणार आहोत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. तर नवीन व्हिडिओमध्ये आपण लागलीच भेटूया. तोपर्यंत जय हिंद, जय भारत मित्रांनो, बाय बाय.